नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कॉम्पिटिटिव्ह एक्झाम मराठी चॅनलमध्ये। तर बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवर हा व्हिडिओ येत आहे। तर बघा, या व्हिडिओचा टाकण्यामागे लॉजिक एक आहे की बरेचसे विद्यार्थी मला विचारत आहेत की सर सेकंड लिस्ट लागू शकते का, किंवा सेकंड लिस्टमध्ये माझं नाव येऊ शकते का। तर बघा, सेकंड लिस्ट लागू शकते का, टायपिंग टेस्ट कधी होईल, स्वच्छता चाचणी कधी होईल, म्हणजे तुम्हाला या भरती प्रक्रियेसंदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी देणार आहे। त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे पहा, जेणेकरून तुमच्या सर्व गोष्टी लक्षात येतील। आणि त्याचबरोबर या भरती प्रक्रियेसंदर्भात तुमच्या मनामध्ये आणखीन काही डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, मी त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन। तर बघा, पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न की सेकंड शॉर्टलिस्ट लागेल का किंवा लागू शकते का। आता बघा, याच्यामागे एक लॉजिक बरेचसे विद्यार्थी लावत आहेत की 2013ची जी भरती होती किंवा 2018ची जी भरती होती त्यामध्ये सेकंड यादी लागली होती किंवा सप्लिमेंटरी लिस्ट लागली होती। तर त्याच्यामागे एक लॉजिक असं होतं की मागच्या परीक्षेमध्ये 2013ची असेल किंवा 2018ची असेल, या दोन्ही परीक्षेमध्ये काय झालं होतं, 13 आणि 18, तर एका जागेसाठी फक्त 10 विद्यार्थ्यांना परीक्षेला संधी होती मागच्या वेळेस। पण यावेळेस थोडं चित्र वेगळं आहे। यावेळेस काय, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता त्या प्रत्येक विद्यार्थ्याला काय झालेलं आहे, परीक्षा द्यायची संधी मिळालेली आहे। त्याच्यामुळं जेवढे प्रमाणात विद्यार्थी त्यांना हवे आहेत तेवढे त्यांनी काय केले तर बरोबर व्यवस्थित म्हणजे छाटून घेतलेले आहेत। त्याच्यामुळं यावेळी सप्लिमेंटरी यादी किंवा सेकंड शॉर्टलिस्ट लागणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला सांगतो बघा। त्याच्यामुळं ज्यांचं कोणाचं नाव नसेल ना, त्याने सरळ दुसऱ्या परीक्षेची तयारी करा, याच्यावर अवलंबून राहू नका, जेणेकरून तुमची निराशा नको व्हायला। तर बघा, दुसरं महत्त्वाचं बघा, टायपिंग टेस्ट कधी होईल। तर बघा, टायपिंग टेस्ट माझ्या मते 20 ऑगस्टच्या आसपास तुमची टायपिंग टेस्ट होऊ शकते। त्याच्यामुळे ज्यांची कोणाची प्रॅक्टिस चांगली असेल त्यांनी आणखीन चांगली करा, आणि ज्यांची कोणाची प्रॅक्टिस बंद असेल किंवा खंड पडला असेल त्यांनी पुन्हा प्रॅक्टिस चालू करा। तुम्ही जेवढं तुमची प्रॅक्टिस करसाल तेवढं तुम्हाला या ठिकाणी मदत होईल आणि तेवढा तुमचा टायपिंगचा पेपर चांगला जाईल। टायपिंग पेपर संदर्भात किंवा टायपिंग कशी करायची, त्याचे शॉर्टकट की कुठले आहेत, या सर्व संदर्भात आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध आहेत। जर तुम्हाला ते हवे असतील तर तेच तुम्ही देखील पाहू शकता, चॅनलवर उपलब्ध आहेत। त्याचबरोबर बघा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून टायपिंग टेस्टसाठी मराठी टायपिंग 45 पॅसेज आणि इंग्लिश टायपिंग जवळपास 165 पॅसेज असे तुम्हाला मी उपलब्ध करून देत आहे फक्त 100 रुपयात। तर ज्यांना कोणाला हे पॅसेज हवे असतील त्यांनी एक नंबर घ्या, 76 66 81 14 76 हा व्हॉट्सअप नंबर आहे। कृपया कॉल करू नका, कॉल केला तर लागणार पण नाही। ज्यांना कोणाला हे पॅसेज हवे असतील त्यांनी फक्त व्हॉट्सअपला मेसेज करा। नंबर रिपीट करतो, 76 66 81 14 76। तर बघा, टायपिंग टेस्ट कधी होईल, माझ्या मते अंदाजे 20 ते 25 ऑगस्टच्या दरम्यान तुमची टायपिंग टेस्ट होण्याची दाट शक्यता आहे। आता मी फक्त शक्यता सांगतोय, कदाचित त्याच्या अगोदर पण होऊ शकते आणि त्याच्यानंतर पण होऊ शकते, कारण या संदर्भात अजून ऑफिशियल किंवा कुठलीही म्हणजे सोर्सनुसार अपडेट नाही आहे। पण माझ्या मते हे होऊ शकतं, अशी शक्यता आहे। त्याचबरोबर बघा, स्वच्छता चाचणी शिपाई पदासाठी जे विद्यार्थी पात्र झालेले आहेत, आता मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जे लास्टला विद्यार्थी बसतील त्यांचं या ठिकाणी सिलेक्शन होणं थोडं अवघड आहे असं भाकीत केलं होतं मी। पण यावेळेस मला चित्र वेगळं दिसते, कारण जो फर्स्ट विद्यार्थी आहे आणि जो लास्ट विद्यार्थी आहे यांच्या मार्कामध्ये जास्त डिफरन्स नाही आहे, फक्त 2 किंवा 1.5 मार्काचा डिफरन्स आहे। त्याच्यामुळं शेवटचा विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी सिलेक्शनसाठी म्हणजे त्याचे चान्सेस आहेत। त्याच्यामुळं ज्यांचे कोणाचे या ठिकाणी कट ऑफ तुमच्या आतमध्ये आलेले आहे त्यांचा सर्वांचे या ठिकाणी सिलेक्शनचे चान्स आहेत। त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही पॉईंटवर तुमचे मार्क कमी नाही झाले पाहिजे असा प्रयत्न करा। स्वच्छता चाचणी असेल, इंटरव्ह्यू असेल, याच्यामध्ये तुम्हाला तुमचे मार्क म्हणजे इतरांपेक्षा 1-2 मार्क तुम्ही जास्त घेण्याचा आणखीन काय प्रयत्न करू शकता हे पहा। आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा,
जेणेकरून मी तुम्हाला एखादा स्वच्छता चाचणी त्याचबरोबर इंटरव्ह्यू संदर्भात एक अचूक असा व्हिडिओ मी गॅरंटीड तुम्हाला एक 8-10 दिवसात उपलब्ध करून देईल। आता या संदर्भात मी जे काही पूर्वी सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहेत त्यांच्याशी डिस्कस करून मी तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध करून देणार आहे। त्याच्यामुळे नवीन विद्यार्थ्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा। या व्हिडिओच्या लाईकचे टार्गेट मी 1000 ठेवतो। तर 1000 टार्गेट कंप्लीट झालं तर मी तुम्हाला स्वच्छता चाचणी आणि शिपाई संदर्भात आणि त्याचबरोबर क्लर्क संदर्भात इंटरव्ह्यू कसा असतो, इंटरव्ह्यूमध्ये कुठल्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात या संदर्भात व्हिडिओ उपलब्ध करून देईल। पण तुम्हाला माझं टार्गेट पूर्ण करावं लागेल 1000 लाईकचं। तर बघा, तुमच्या मनामध्ये आणखीन काही डाऊट असतील तर मला तुम्ही या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, त्याचा नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल। मागचे जर व्हिडिओ बघितले तुम्ही तर प्रत्येक व्हिडिओच्या प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देत होतो, पण सध्या माझं शेड्यूल थोडं बिझी झालेलं आहे। माझं साऊदर्न रेल्वेमध्ये सिलेक्शन झालेलं आहे आणि जॉईनिंग पण झालेली आहे, त्याच्यामुळे मला आता सध्या तेवढा वेळ मिळत नाही। पण तरी पण तुमचं समजा एखाद्या विद्यार्थ्याची जेन्युइन अडचण असेल तर मी नक्की वेळ काढून त्या विद्यार्थ्याला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल। आणि सेम क्वेश्चन असतील बऱ्याचशा विद्यार्थ्याचे तर त्याच्यावर नक्की एक व्हिडिओ बनवू। त्याच्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा, कृपया व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा। धन्यवाद।